हॅलो डिअर स्टुडंट, मी दिगंबर माळी माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. MHT CET 2020ची एक्झाम संपल्यानंतर बऱ्याच दिवसांपासून तुम्ही वाट बघत होता MHT CET 2020 रिझल्टची. सो ती रिझल्टची डेट आता MHT CET सेलकडून डिक्लेअर झालेली आहे. आज 6 तारखेला MHT CET सेलकडून एक नोटीस रिलीज करण्यात आलेली आहे आणि त्या नोटीसचं हेडिंग आहे MHT CET 2020 ग्रीव्हियन्सेस अँड रिझल्ट शेड्यूल. आता ही एक्झॅक्टली नोटीस काय आहे आणि याच्यामध्ये काय इन्फॉर्मेशन त्यांनी प्रोव्हाइड केली आहे त्याबद्दल आता आपण डिस्कस करूया. या ठिकाणी तुम्ही जर बघू शकता, डिस्प्ले ऑफ कॅन्डिडेट्स रिस्पॉन्सेस, क्वेश्चन पेपर अँड आन्सर की इज इन द कॅन्डिडेट्स लॉग इन असं पहिल्यांदा म्हटलंय. याचा अर्थ असा की तुम्ही जो पेपर अटेम्प्ट केलेला आहे आणि त्या पेपरमध्ये तुम्ही जे आन्सर सबमिट केलेले आहेत दॅट इज रिस्पॉन्सेस, त्यासोबतच तुमचा जो क्वेश्चन पेपर असणार आहे आणि त्याची जी आन्सर की असणार आहे ती तुम्हाला अवेलेबल होणार आहे 10 नोव्हेंबर 2020 म्हणजे मंगळवारी फॉर ऑल द शिफ्ट, म्हणजे सर्व ज्या शिफ्ट असणार आहेत त्या मुलांसाठी बाय 13 आवर्स म्हणजे दुपारी 1 वाजेपर्यंत तुम्हाला तुमची आन्सर की, क्वेश्चन पेपर आणि तुमचे जे रिस्पॉन्सेस असणार आहेत ते तुमच्या लॉग इनमध्ये बघता येणार आहे. सो ही झाली पहिली इन्फॉर्मेशन. त्यानंतर सबमिशन ऑफ कॅन्डिडेट्स ग्रीव्हियन्सेस रिगार्डिंग क्वेश्चन्स इफ एनी थ्रू कॅन्डिडेट्स लॉग इन. आता याचा अर्थ असा आहे की बऱ्याच मुलांचा हा डाऊट असतो की मी करेक्ट आन्सर दिलं होतं आणि तरी सुद्धा मला रॉंग देण्यात आलं होतं किंवा त्या क्वेश्चन्सचे मार्क्स त्या ठिकाणी मला मिळालेले नाहीये. सो अशा टाईपच्या ज्या क्वेरीज असतात, या क्वेरीज ज्या असतात या सॉल्व करण्यासाठी तुम्हाला पर्टिक्युलरली 10 नोव्हेंबर मंगळवार दुपारी 1 वाजेपासून ते 12 नोव्हेंबर गुरुवार दुपारी 1 वाजेपर्यंतचा वेळ तुम्हाला त्या ठिकाणी दिलेला आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल की एखाद्या क्वेश्चनमध्ये तुम्हाला मार्क्स त्या ठिकाणी अलॉट केले गेलेले नाही आहेत किंवा एखाद्या क्वेश्चनचा आन्सर तुम्हाला इनकरेक्ट देण्यात आलेला आहे किंवा एखाद्या क्वेश्चनमध्ये तुम्हाला जर काही अन्य प्रकारची क्वेरीज जर त्या ठिकाणी वाटत असेल तर तुम्ही तुमचे ग्रीव्हियन्सेस त्या पर्टिक्युलर क्वेश्चन संदर्भात कॅन्डिडेट्स लॉग इन म्हणजे तुमचं जे लॉग इन तुम्हाला त्या ठिकाणी दिलेलं आहे, जिथून तुम्ही तुमचा रिझल्ट बघणार आहात किंवा आत्तापर्यंतची जी प्रोसिजर तुम्ही केलेली आहे त्या लॉग इन मधून तुम्ही तुमचे ग्रीव्हियन्सेस म्हणजे तुमच्या ज्या शंका आहेत त्या CET सेल समोर मांडू शकता आणि त्यासाठीचा टाइम लक्षात ठेवा 10 नोव्हेंबर ते 12 नोव्हेंबर आणि इथे 13 आवर्स म्हटलेलं आहे. 13 आवर्स म्हणजे दुपारी 1 वाजताची वेळ होते. त्यानंतर तिसरी इन्फॉर्मेशन आणि त्यासाठी तुम्ही सगळेजण उत्सुक आहात ते दॅट इज डिक्लेरेशन ऑफ द रिझल्ट ऑफ MHT CET 2020 ॲज पर डॉक्युमेंट ऑन नॉर्मलायझेशन. आता या ठिकाणी डॉक्युमेंट ऑन नॉर्मलायझेशन हा पॉईंट तुमच्यासाठी कदाचित नवीन असेल किंवा काही मुलांना आधीपासून माहिती असेल. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे तुमचा जो पेपर आहे तो डिफरंट शिफ्टमध्ये झालेला आहे. त्यामुळे प्रत्येकाची जी पेपर डिफिकल्टी होती ती वेगवेगळी होती. म्हणजे काही जणांना पेपर थोडा सोपा आलेला होता, काहींना मीडियम होता, काहींना अवघड होता आणि शिफ्ट वाईज क्वेश्चन सुद्धा वेगवेगळे होते. त्यामुळे तुमचा जो रिझल्ट आहे तो नॉर्मलायझेशन पद्धतीने कॅल्क्युलेट करण्यात येणार आहे. त्यामुळे इथे असं स्पष्टपणे म्हटलंय की तुमचा जो रिझल्ट आहे तो 2020चा डिक्लेअर होणार आहे दॅट इज ॲज पर डॉक्युमेंट ऑन नॉर्मलायझेशन. तुम्हाला जे इन्फॉर्मेशन ब्रॉशर CETची एक्झाम ज्यावेळेस डिक्लेअर झालेली होती त्यावेळेस जे मिळालं होतं त्याच्यामध्ये तुम्हाला सविस्तरपणे डॉक्युमेंट ऑन नॉर्मलायझेशन बद्दलची पूर्ण इन्फॉर्मेशन त्या ठिकाणी रीड करता येणार आहे. म्हणजेच तुमचा जो रिझल्ट आहे MHT CET 2020चा ज्यासाठी तुम्ही एवढे दिवसांपासून उत्सुक होते तो ऑन ऑर बिफोर 20 नोव्हेंबर 2020 म्हणजे शनिवारच्या दिवशी किंवा त्या अगोदर तुमचा रिझल्ट हा त्या ठिकाणी डिक्लेअर होऊ शकतो. ही तुमच्यासाठी आय थिंक गुड न्यूज म्हणायला काही हरकत नाही, कारण की रिझल्टसाठी तुम्ही सगळेजण उत्सुक आहात. कारण की रिझल्ट लागल्याशिवाय तुम्हाला तुमचं जे पुढचं करिअर ऑप्शन आहे त्यासाठी कुठलं कॉलेज निवडायचं किंवा कुठल्या स्ट्रीमला तुम्ही जाणार आहात किंवा हायर स्टडीजसाठी तुम्ही कुठली फॅकल्टी सिलेक्ट करणार आहात त्याचे मार्ग मोकळे होणार आहेत रिझल्ट तुमचा क्लिअर झाल्यानंतर. सो तुमचा जो काही अपकमिंग रिझल्ट येणार आहे 28 तारखेला किंवा त्याच्या अगोदर त्या रिझल्टसाठी माझ्याकडून आत्तापासूनच तुम्हाला सगळ्यांना ऑल द बेस्ट. आणि मला माहिती आहे, खात्री आहे की तुम्हाला जो रिझल्ट मिळणार आहे तो नक्कीच चांगला मिळणार आहे. सो तुमचा जो काही रिझल्ट असेल तो मला नक्की कळवा, कारण की आपण मागच्या 4 महिन्यांपासून काय म्हणूया आपण वेगवेगळ्या लर्निंग प्लॅटफॉर्मवर 4 महिने तर मी कमी सांगतो आहे, 6 ते 8 महिन्यापासून आपण लर्निंग प्लॅटफॉर्मवर बायोलॉजीचं प्रिपरेशन अगदी चांगल्या पद्धतीने करत होते. आणि ऑलमोस्ट ज्या मुलांचं बायोलॉजी नाही आहे असे सुद्धा विद्यार्थी खूप जास्त काय म्हणूया मेंटल प्रेशर असेल, त्यासोबत करोनाचं संकट होतं, एवढ्या बिकट परिस्थितीमध्ये तुम्हाला सगळ्यांनी अभ्यास केलेला आहे आणि मला खात्री आहे या बिकट परिस्थितीतून तुम्ही जो अभ्यास केला आहे त्याचं चांगलं फळ तुम्हाला रिझल्टच्या दिवशी बघायला मिळणार आहे आणि नक्कीच तुमच्या सगळ्यांचे जे स्कोर आहेत
ते चांगले येतील. तुम्हाला अजून जर काही क्वेरीज असतील तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की मेन्शन करा. चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल, न्यूज आवडली असेल तर लाईक करा आणि तुमच्या मॅक्झिमम मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना सुद्धा रिझल्ट कधी लागणार आहे याबद्दलची क्लॅरिटी येईल. सो सगळ्यांना अपकमिंग रिझल्टसाठी माझ्याकडून ऑल द बेस्ट. बाय.